लक्षदीप हे उजळले घरी, दारी काढूया सडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी. नमस्कार. काय गावाल्यानं दिवाळी इली की नाही? हो हो इली काय म्हणतात. आणि सगळ्यात आधी सुप्रभात. हो आज सकाळचे किती वाजले? 5 वाजलेत. हो आणि दुर्वांगने आता थोड्या वेळापूर्वी काय केलं? कारीट फोडल्या, नरकासुराचं वध केल्या झिला. होय आमच्यामध्ये कारीट फोडला काय असं म्हणतात की नरकासुराचं वध केलो. आज पहिली आंघोळ असा. होय आणि नहालव सकाळी. खोबरा कातलंय, हळद मिक्स केलंय, त्याचा दूध काढून पाणी केलंय, त्याच्यानंतर उठणं कालवलंय, ताल केलंय तयार. सकाळी 4 वाजता उठलंय, पण न्हावून झाल्यावर 1 तास झालो बघा तयारी करायचं. रांगोळी काढला, ती रांगोळी काढून झाली, त्याच्यानंतर दिवे लावून झाले. आता तुळशी जवळ झिलान काढीत फोडल्या आणि तेव्हा दिवो लावले. गोविंदा गोविंदा बोला. गोविंदा. फुटला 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 फुटला. झालो बाय, नरकासुराचं वध झालो. आता त्याला थोडस भरवा. सुरुवात करायची असते. कडू लागला. आता गोड पण खायचंय. धरा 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 धरा. टिका लावते आता, भरवत नाही. घाबरलो, त्या वाटलं आवस आता परत भरवतात. आमच्याकडे तुळशी जवळ कारीट फोडतात. आणि आज गावी काय म्हणतात? चाव दिवस अशी सासू माझी म्हणतात. आता चाव दिवस म्हणजे आता तुमका काय काय लोकांका, जुन्या लोकांका माहिती असतात, पण माझी सासू अशी म्हणतात आजचो दिवस चाव दिवस. ह्या दिवशी पोहे खातात की त्या जो आपण भात कापलो आता गणपतीच्या नंतर त्याचे करतात पोहे, आणि ते पोहे आजच्या दिवशी खावचा महत्व. आणि सगळ्यात पहिला काय खातात माहितीये का? कारीट. बरोबर. तोंड कडू करूक नको. पहिला तोंड कडू करूया, नंतर तोंड गोड करू. आता किती कडू करू कोया? आपल्या फराळाचा आस्वाद किती चांगलो झालो, आता गोड खाऊन कळू कोयो ना, म्हणून कडू करू कोया. आणि सगळीकडे कसे मस्त सकाळी फटाके फोडतात. बरं वाटतं, आनंदमय असं वातावरण. नरकासुराचं वध सुद्धा झालेलं असा आणि आपली दिवाळीची सुरुवात झालेली असा. तर आपण संध्याकाळी काय करतो? लक्ष्मीपूजन. त्याचा व्हिडिओ तेव्हा पण यावा तुम्ही. आमचं लक्ष्मीपूजन पण बघायचा, आणि आता आम्ही पोहे कसे करतो ता सुद्धा बघायचा. आम्ही आजच्या दिवशी सकाळी नाश्त्यात फराळा बरोबर पोहे खातो. पहिला फराळ देवाक दाखवतो, त्याच्यानंतर आम्ही खातो. तर चला आमच्या बरोबर या व्हिडिओ आता सुरुवात करूया. आपले हे बेळाचे पोहे गावचे आठवतात ना? चायतून तर भारीच लागतं, पण आजच्या दिवशी ह्याका जास्त महत्व. आणि हे जर तुमका नाही गावले ना, आपले सफेद पोहे घेतलास तरी चालात. पण आता आता ना हे मुंबईत पण गावतात, डिमार्टला पण गावक लागलेत. मग तुमका काय गावी जाऊचे आणि गावसून आणूची गरज नाही. आता हे मी घेतोय. हे काय वायस वायस प्रसादी एवढे देवचे असतात. आता ह्याच्यात मी पाणी घालतोय. पूर्ण भिजावय ना? पूर्ण भिजाक वये. तुमका वये तर तुम्ही धुवून पण घ्यावा, पण मी आता हे लाल पोहे आहेत ना, आपण चायत खय धुवून गेलतो, चांगले पाखडून सुकून ठेवले ना की धुवची गरज नाही. आता ह्यो पोहा ना जाड आहे हो बघा, त्यामुळे ह्याका पाणी मी जरा अंगाच्या बरोबर थोडा वर ठेवलंय, तर सगळा जातला त्याच्यात. आता ह्या घालते गूळ. कोण कोण पाण्याच्या जागी दूध पण वापरतात. सफेद पोहे असतात ना तर दूध घातला तर भारी लागता, पण गूळ आणि दूध गेलं की तर जरा फाटता ना, म्हणून दूध मी नाही वापरत आहे. पण आमका पाण्यातून बरे लागतात, गुळाबरोबर पाण्यातून. असे सफेद पोहे असेल ना तर दूध घालायचं. आता ह्याच्यात मी खोबरा घालते, ओला खोबरा. झाले. आता एक एक जण उठा सर, हे पोहे चांगले भिजतले आणि मऊ होतले, आणि या गुळ पण ना तर आपण चांगला मोडून जातला. मग सगळ्यांच्या फराळासोबत हे पोहे देऊ कोये. आता ह्या आपण घेतला फराळाचा ताट. जे जे फराळ आपण बनवतो ते सगळे फराळ याच्यात घेऊय. मी काय काय घेतलंय? करंजी, शंकरपाळे, रवा लाडू, बेसन लाडू आणि हे चकली. आणि आता हे वहिनीन बनवलेले गोड पोहे. सगळ्यात पहिले ते गोड पोहे थोडे वायज असे बाजूक वाढू आहे, कारण जास्त कोण खाणत नाही. मग शंकरपाळे, मग ह्यो बेसनचो लाडू, मग ह्यो रवा लाडू, मग आपली ही मस्त अशी चकली, आणि सगळ्यात शेवटी येतात करंजी. असं काय म्हणजे असंच दाखवूया वाढूया असं काय नाही. जो फराळ तुमच्या हातात येत तो तुम्ही वाढलात आणि दाखवलात तरी चालत. हा बघा आमचा ह्या असा फराळाचा ताट वाढून झालेला असा. आता ह्या कोणाक दाखवतलो? या देवा कधी
आणि नंतर नंतर आम्ही बसलो वडूक आणि तुम्ही पण यावा. होय, आणि संध्याकाळी सुद्धा लक्ष्मी पूजनाचा व्हिडिओ बघू. संध्याकाळी सुद्धा बघतच राहा. आता काय तर लवकर लवकर काय ती कामं आटपून घ्यावा आणि संध्याकाळी बसा. आमचं संध्याकाळी लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ येतलो आम्ही तुमच्या पुढ्यात नटान मुरडान. तर असं या देवाक आपण फराळाचा ताट दाखवूया आणि नंतर आपण सगळ्यांनी खाऊया. फराळाक आम्ही पाहुण्यांका सुद्धा बोलयतू, येवा. तुमका सुद्धा आमच्याकडे येवा, तुम्ही नक्की येवा. होय, तशी रोजच येतास फोन मधून, पण आता प्रत्यक्षात येवा. ह्या फराळ खाव. हा. तर असो यो व्हिडिओ जर तुमका सगळ्यांका आवडलो असतात तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि परब परिवाराकडनं दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.